या ठिकाणी त्यांचं कोलिया परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत आहे। अशीच सर्वांची आपली लाडकी ताई अवनी पाटील। आई बाबाला चिंता तुझा आई बाबाला श्रुतिका आता तू लग्नाची झाली श्रुतिका आता तू लग्नाची झाली गरीब मोठा पाहुण वरू गरीब मोठा तुझे लग्नाचा विचार करू तुझे लग्नाचा विचार करू शुभमंगल झाल्यावरती शुभमंगल झाल्यावरती अक्षता पडतील गडोईवरती अक्षता पडतील गडोईवरती सात जन्माची बांधून गाठ सात जन्माची बांधून गाठ धरशील श्रुतिका सासरची वाट धरशील श्रुतिका सासरची वाट आईच सांगणं ठेव ग ध्यानी आईच सांगणं ठेव ग ध्यानी हाणू नको तू डोल्याला पाणी हाणू नको तू डोल्याला पाणी आई सारखी तुझी सासू आई सारखी तुझी सासू सासरा तुझा ग बापावानी सासरा तुझा ग बापावानी धीर तुझा भावावानी धीर तुझा भावावानी नंदा तुझ्या ग बहिणीवानी नंदा तुझ्या ग बहिणीवानी भरतर तुझा राजावानी भरतर तुझा राजावानी हाणू नको तू डोल्याला पाणी हाणू नको तू डोल्याला पाणी जागना दाया श्रुती काली की जागना दाया श्रुती काली की लाडाचे गो श्रुती काली की लाडाचे गो माझे लेकी धन्यवाद दौला कपल्यावर टाळ्या वाजवा ना थोड्याशा टाळ्या वाजवा हा टाळ्या फुकाट आहेत हॅलो
संतोष नारंगकर दादांनी नवरी मुलीला जरा 2 मिनिटासाठी स्टेजवर घेऊन या. नंतर त्या गुळ भरवाचा कार्यक्रम करा. टिंकू दादा आई वडिलांनी आलं तरी चालेल. हॅलो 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 तो गेला. हॅलो हॅलो चे हॅलो नवरीच्या मामीनी पण वरती यायचं आहे. हॅलो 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 चे हॅलो निलेश. येऊ दे निलू. येऊ दे हॅलो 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 नवरीच्या आई हॅलो, 2 चे. मिनिटं या फक्त. गेन हॅलो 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 चे नवरीची इच्छा आहे की हॅलो. मावशीने पण यायचं आहे. हॅलो चे हॅलो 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 चे हॅलो येऊ दे अजून गेन आणि मॉनिटर. हॅलो हॅलो पुन्हा एकदा आपल्या अवनीतायाच्या आवाजातून आपण आपल्या ताईसाठी ढवला ऐकणार आहोत. ज्योती मावशी कोण आहे त्यांनी स्टेजवर यायचं आहे. धवला म्हणजे आपल्या आणि मोठी मामी. धवला म्हणजे आपल्या आगरी कोली आदिवासी कुंभी. थोड्याशा खुर्च्या इकडे घेऊन बसा. मी शुद्ध भाषेत बोलू का आपल्या आगरी कोली लँग्वेज चालेल? कांची पाहिजे तुम्हाला? हा मग असे माना इकडे करा ना थोड्याशा अशा. नंतर नाचाचं आपल्याला धमाल करायचं. चेतन दादा आहे बोला काही विशेष म्हणजे कसं मी काय बोलेल तुम्हाला समजतं का नाही? मी बोलत असाल तुम्ही माना बी हलवा. भले ती लाइटिंग झगझग करत असेल तरी माझं डोलेला साप आहेत. सगळ्या दिसता तुम्ही मला. मागच्या बिगच्या सगळ्यांवर लक्ष आहे माझा. सगळ्यांनी व्यवस्थित बसायचंय. आई वडिलांचा उपकार सांगणारी एक छोटीशी गोष्ट. आई वडिलांनी श्रुतिकाबाई तुझ्यासाठी जाम केला असेल. आज लहानाची मोठी झाली. आधी आता मामा आहेत, मावशा आहेत, प्रत्येक जण आपल्यासाठी करत असतात. आणि आई तुझ्या बापासारखी खंबीर आणि मामा तुझ्या सोबत आहे. आडवा डोंगर मध्ये ग आई माहिराई कशी ग. या ढवल्यामध्ये खूप असा भाव लपलेला आहे. आज जरी आपला बाबा इथे नसला तरी आईचं कर्तृत्व हे बापापेक्षा कमी नाहीये. आणि सोबत मामा हा पाठी राखत असतो भाचीचा. आडवा डोंगर मध्ये ग आई माहिराई कशी ग. मला दिली या दूरच्या दूरदेशी सासर सोडून येऊ कशी ग. पाणी भरताना आई तुझी मला रोजच आठवण येते ग. आई माझी ती रुक्मिणी ग मला भेटाया येईल कधी ग. आडवा डोंगर मध्ये रा मामा माहेरा येऊ कशी रा. मला दिली या डोंगर खोऱ्यात र कशी येऊ मी डोंगराच्या वाटेर. शाताव जाताना मामा तुझी. शाताव जाईल काही? शेतावर जाणार आहेस का? पण शेती असतं आपली. नाही तर आपला समुद्र जिंदाबाद. शाताव जाताना मामा तुझी मला रोजच
आई बाप आपल्यासाठी खूप महत्वाचे. आई बाप जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा लहानपणापासून एकदा का मुलगा किंवा मुलगी जन्माला आली का त्यांची हौस बाजूला राहते. रडू दे तिला, काय होत नाही, आजच्या दिवशी मोकळं होते. आई बाप त्यांची हौस बाजूला ठेवून प्रत्येक स्वप्न, प्रत्येक पगार हा महिन्याला बाजूला करतात. कशासाठी? माझ्या लेकीचा लगीन चांगला होईल, माझ्या लेकीला चांगला वर बघून देऊ. आई बाबांना वरविली ना, नालेकीला कधी दुखविली ग. मामा मामीनी वरविली ना, नाभाचीला कधी दुखविली ग. दोन्ही हाताचा करून पाला, अंगा खांद्यावर किलविली हिला गो. भाकरीचा घासा भरिवताना, पाठी माईचा हात फिरवी ग. हिच्या गो लग्नासाठी त्याने काढिले 9 लाख दामू ग. वर्षा महिन्याची कमाई सारी त्याने लाविली लेकीच्या कारणा गो, लाविली लेकीच्या लग्ना गो, लाविली लेकीच्या कारणा गो. लेक मी मोगऱ्याची कली गो, मला सुखान नांदाया पाठविली गो. आडवा डोंगर मध्ये ग, आई माहिरा येऊ कशी ग. तुमच्या सगळ्यांचे भाऊक मन बघून आम्हालाच भरून आलं. धन्यवाद. तुम्ही आता फोटो काढू शकता. जा तुम्ही हे करा. बोल बरं.